नमस्कार मंडळी, तर मी दिव्या. तर आज आपण पाहणार आहोत अतिशय पौष्टिक अशी घोळाची भाजी. तर आमच्या इकडे याला चिगळाची भाजीही म्हटली जाते. तर ह्या भाजीची चव ही थोडी आंबटसर अशी असते आणि ह्या भाजीमध्ये खूप सारे फायबर आणि जीवनसत्वे असतात आणि एकदम साधी अशी ही भाजी केली तरी खायला एकदम चविष्ट अशी ही भाजी लागते. चला आता मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी बाजारातून चिगळाची भाजी आणलेली आहे. तर ह्या चिगळाच्या भाजी सर्व ज्या मुळं असतात त्या मी इथं काढून घेतलेल्या आहेत आणि ही जी भाजी आहे ती 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे आणि एकदम बारीकसर आपल्याला ही जी भाजी आहे ती चिरून घ्यायची आहे. तर ही जी भाजी आहे ती गावाकडं खूप मोठ्या प्रमाणात मिळते, परंतु शहरात थोडंसं कधीतरी भेटली तर भेटते, नाही तर जास्त भेटत नाही आहे. परंतु आम्ही बाजारात गेलो तेव्हा आम्हाला ही भाजी भेटली म्हणून आम्ही घेऊन आलो होतो. तर सर्व आता चिगळाची भाजी माझी चिरून झालेली आहे. तर आता आपण ही भाजी बनवूया. तर 2 चमचे मी या कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तर लोखंडाच्या कढईमध्येच मी ही भाजी आज करणार आहे. तर पाव चमचे मी त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, पाव चमचे मी त्यामध्ये जिरी घातलेली आहे, थोडीसं हिंग आणि थोडीशी हळद घातलेली आहे आणि पाव चमचे मी त्यामध्ये लाल मिरची घातलेली आहे. तर लाल मिरची तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर जे चिरून ठेवलेली घोळाची भाजी आपल्याला त्यामध्ये घालून व्यवस्थित पद्धतीने ही जी भाजी आहे ती हलवून घ्यायची आहे. आणि मी ही भाजी जी आहे ती लोखंडाच्या कढईमध्ये केलेली आहे, कारण की ही जी भाजी आहे ती चवीला आंबट असल्यामुळं आपल्याला या कढईतून लोहाचे प्रमाण खूप सारं भेटेल, त्यासाठीच मी ही लोखंडाची कढई इथे वापरलेली आहे. त्यानंतर मी पाव वाटी तुरीची डाळ रात्रीच भिजवलेली होती. तर ही सर्व भिजवलेली डाळ आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित अशी ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे, कारण की थोडंसंच मीठ घाला. कधी-कधी ह्या भाज्या आहेत त्या शिजून थोड्याच होतात आणि मग भाजी ही जास्त खारट होते, त्यामुळे थोडेच मीठ आपण ह्या भाजीला घालूया. त्यानंतर व्यवस्थित असं ही भाजी आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर 10 ते 15 मिनिटामध्ये ही भाजी आपली छान अशी शिजली जाते आणि या भाजीला पाणी टाकायची अजिबात गरज लागत नाही, कारण की ह्या भाजीला आपोआप पाणी सुटले जाते. त्यानंतर आपल्याला 15 मिनिटं ही भाजी छान अशी शिजू द्यायची आहे आणि एकदम छोटा गॅस करून ह्या भाजीला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की माझी ही घोळाची भाजी किती छान अशी तयार झालेली आहे आणि त्यात लोखंडाच्या कढईमध्ये झाल्यानंतर तर अजून ह्या भाजीला ज्या छान अशी चव येते. तर तुमच्या घरीही तुम्ही अशी ही घोळाची भाजी नक्की तयार करून बघा आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी ही माझी घोळाची भाजी तयार झालेली आहे आणि जर तुम्ही अजूनही माझ्या दिव्यास किचन मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा जाऊन सबस्क्राईब करा. माझ्या भाजी ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूयात एका नव्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.